नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc IQ मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पर्यावरणातील एक महत्त्वपूर्ण टॉपिक इकोसिस्टीम. तर इकोसिस्टमला मराठीमध्ये परिसंस्था म्हटलं तर या परिसंस्था टॉपिकवर आयोगाने जेवढे क्वेश्चन विचारले त्यापैकी महत्त्वाचे क्वेश्चन आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतोय, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये या टॉपिकवर जर क्वेश्चन विचारले तर ते चुकायला नको किंवा हे क्वेश्चन जर रिपीट झाले ते सुद्धा चुकायला नको. ओके, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला सर्वांनी एक विनंती, जर चॅनलला म्हणजे Mpsc IQ ला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा व शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून ठेवा. तर पहिला क्वेश्चन आहे, डिसेंबर 1972 मध्ये वृक्षाच्या संरक्षणासाठी चिपको चळवळ कोणी सुरू केली? हा राज्यसेवा मेस 2019 ला क्वेश्चन विचारला आहे. चिपको आंदोलन, चिपको मुवमेंट किंवा चिपको आलिंगन, शब्द वेगवेगळे अर्थ किंवा वेगवेगळे विचारू शकतात. पर्यामध्ये विष्णू महिला, दुसरा सुंदरलाल बहुगुणा, तिसरं पांडुरंग हेगडे, चौथा शरद जोशी. याचं जे ॲक्युरेट आन्सर आहे सुंदरलाल बहुगुणा. सुंदरलाल बहुगुणा यांनी 1972 ला ही चळवळ सुरू केली. ही चळवळ वृक्षाच्या संरक्षणासाठी मांडली जाते. याबाबत काही चित्र आहे तुम्हाला स्क्रीनवर आहे. महिला आणि पुरुष बघा वृक्षाभोवती थांबलेले आहेत. याचा उद्देश फक्त वृक्षांची जी कटाई होणार होती तर ती थांबण्यासाठी ही चळवळ सुरू झाली होती. चिपको आंदोलन 1973 ला उत्तराखंड आणि काही भागामध्ये उत्तर प्रदेशमध्ये सुरू झालं, पण याची सुरुवात 1972 ला सुंदरलाल बहुगुणा यांनी केली. त्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे, जोड्या लावायला विचारला आहे. राज्यसेवा मेस 2019 ला क्वेश्चन विचारला आहे. पर्यामध्ये एक साईडला वायू दिले, दुसऱ्या साईडला वातावरणातील प्रमाण दिले. वायूमध्ये नायट्रोजन दिले, ऑक्सिजन दिले, कार्बन डायऑक्साईड दिले, ओझोन दिले. तुम्हाला याचा आन्सर ॲक्युरेट माहीत असणार आहे. तर नायट्रोजनचे प्रमाण सर्वांना माहिती 78%. हा कधी विचारला आहे? राज्यसेवा मेन्स 2019 ला विचारला आहे. ऑक्सिजनचं 20% आहे, कार्बन डायऑक्साईड 0.03 आहे, ओझोनचं 0.04 टाइम्स 0 किंवा नॉट म्हणा 6% आहे, म्हणजे दुसऱ्या नंबरचा पर्याय नंबर 1 नंबर निघतो. तर नायट्रोजन सर्वांना माहिती 78%, ऑक्सिजन 20.94%, कार्बन डायऑक्साईड 0.03%, म्हणजे 0.03% म्हटलं जातं, आणि ओझोन 0.0006%. ओके, 1 नंबरचं निघतं. ह्या ठिकाणी तुम्हाला सर्कलमध्ये दाखवले नायट्रोजन 78%, ऑक्सिजन 20%, कार्बन डायऑक्साईड 0.03%. जे इनर्ट गॅस आहेत क्रिप्टॉन, झेडॉन, रेडॉन म्हटलं जातं, मेनली आर्गॉन 0.97%, वॉटर वेपर 1% आहे. नेक्स्ट क्वेश्चन, परिसंस्था म्हणजे इकोसिस्टीम ही जी संकल्पना आहे सर्वप्रथम 1935 मध्ये कोणी वापरली विचारलं आहे? राज्यसेवा मेस 2018 ला क्वेश्चन विचारला आहे. पर्यामध्ये A.J. टान्सले, दुसरं जे डार्विन, तिसरा आय न्यूटन, चौथा आहे रुदरफोर्ड. याचं जे ॲक्युरेट आन्सर आहे मित्रांनो A.J. टान्सले. तर जी परिसंस्था ही संकल्पना आहे सर्वप्रथम कोणी वापरली विचारलं तर A.J. टान्सले यांनी वापरली. इकोसिस्टीम म्हणजे काय समजून घ्या. इकोसिस्टीममध्ये फ्लाईज येतात, वॉटर वीड्स येतात म्हणजे तण येतं, फिश येतात, स्नेल्स येतात, सूर्य येतं, वॉटर येतं, फ्रॉग येतं, झाडे झुडपे सर्व गोष्टी याच्यामध्ये येते. ही काय आहे? ॲक्वॅटिक इकोसिस्टीम मानली जाते. ओके, किंवा वॉटर इकोसिस्टीम म्हणा. असे इकोसिस्टीमचे प्रकार आहेत. ॲक्वॅटिक आहे, डिझर्ट आहे, वेगवेगळ्या प्रकारची नावं त्याला आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, अन्न साखळीतील म्हणजे फूड चेन म्हणलं जातं इंग्लिशमध्ये. ऊर्जा विनिमयाची जी एनर्जी एक्सचेंज म्हणलं जातं, प्रक्रिया गुंतागुंतीची असून ती अनेक स्रोतातून जाते तेव्हा त्याला डॅश म्हणतात. राज्यसेवा मेन्स 2018 ला क्वेश्चन विचारला. पर्यामध्ये पुन्हा एकदा क्वेश्चन आहे का? अन्न साखळीतील ऊर्जा विनिमयाची प्रक्रिया गुंतागुंतीची असून ती अनेक स्रोतातून जाते तेव्हा त्याला काय म्हणलं जातं? राज्यसेवा मेन्स 2018 ला क्वेश्चन विचारला आहे. पर्यायामध्ये अन्नजाळी विचारलं आहे, दुसरं जैव आकार, तिसरं अन्य स्तूप, वरील कोणते नाही. याचं जे ॲक्युरेट आन्सर ते अन्न जाळी फूड चेन म्हणलं जातं. ह्या ठिकाणी पाहायला भेटन वीड आहे, त्याच्यावर तुम्हाला या ठिकाणी कंज्युमर सापडन, त्यानंतर फ्रॉग, नंतर स्नेक, नंतर गरुड, त्यानंतर डिकम्पोज होऊन पुन्हा एकदा ही प्रक्रिया सुरू होते. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, दोन लगतच्या जीव समुदायामध्ये संक्रमणात्मक म्हणजे ट्रान्झिशनल म्हणलं जातं प्रदेश डॅश म्हणून ओळखला जातो. म्हणजे दोन समुदाय दोन इकोसिस्टीम म्हणलं जातं, त्यांच्या लगतचा जो भाग आहे त्याला काय म्हणलं जातं? पर्यामध्ये इकोझोन दिले, दुसरं इकोपोज दिले, तिसरं इकोटोन दिले, चौथं इको टाईप. हा कधी विचारला क्वेश्चन? राज्यसेवा पूर्व 2018 ला क्वेश्चन विचारला आहे, म्हणजे 1-2 वर्षापूर्वीच हा क्वेश्चन विचारला आहे. याचं जे आन्सर आहे मित्रांनो इकोटोन म्हणलं जातं. तो इकोटोन तुम्हाला सर्वांना माहिती, दोन जैव समुदाय किंवा इकोसिस्टीम म्हणा. या ठिकाणी गवताळ दिसत, ठिकाणी या झाडं दिसत, याच्यामधला जो ट्रान्झिशन भाग आहे त्याला काय म्हणलं जातं? इकोटोन म्हणलं जातं. सोप्या शब्दामध्ये इकडं बघा, या ठिकाणी तुम्हाला गवत जास्त दिसतं, या ठिकाणी गवत दिसणार नाही, याच्यातला जो भाग मधला त्याला इकोटोन म्हणलं जातं. ओके, हे काय इकोटोन इज अ ट्रान्झिशनल एरिया बिटवीन टू बायोलॉजिकल कम्युनिटी वेअर टू कम्युनिटीज मीट अँड इंटिग्रेट. म्हणजे दोन कम्युनिटी काय होतात? भेटतात किंवा एकत्र होतात. ओके, तर मग इकोटोन तुम्हाला समजला सांग, दोन जैव समुदाय इकोसिस्टीम ज्या ठिकाणी एकत्र होतात त्या ठिकाणाला इकोटोन म्हणलं जातं. हे तुम्हाला गवताचं लगेच कळण. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, खालीपैकी दूषित होणाऱ्या पाण्यापैकी कोणत्याही मनुष्य प्राण्यास जास्त हानिकारक आहे? हा कृषी सेवा पूर्व 2018 ला क्वेश्चन विचारला आहे. पर्याय आपण बघू,
रासायनिक खते व कीटकनाशके यांच्या शेतीतील अतिरेकी वापरामुळे. त्यानंतर दुसरं, निर्माण होणाऱ्या हानिकारक जीवाणूचे पाण्यात मिसळले गेल्यामुळे. तिसरं, कारखानदारी त्याचे वेस्ट बाय प्रॉडक्ट नदी पात्रामध्ये सोडल्यामुळे होणारे दूषित पाणी. चौथा आहे वरील सर्व. ओके, जर क्वेश्चन तुम्ही प्रॉपर जर वाचला तुम्हाला याचा आन्सर लगेच ॲक्युरेट कळेल की याचं आन्सर आहे ते ब क. ओके, ते दूषित पाण्यामुळे मनुष्य प्राण्यास जास्त घातक कोणतं येतं, याच्यामध्ये निर्माण होणाऱ्या हानिकारक जीवाणूचे पाण्यात मिसळले गेल्यामुळे. नंतर कारखानदारीची त्यांची बाय वेस्ट प्रॉडक्ट आहे, आपण म्हणजे इंडस्ट्रियल एरियामधून जे वेस्ट वॉटर निघतं किंवा त्याचे जे बाय प्रॉडक्ट आहे ते नदी पात्रामध्ये सोडल्यामुळे काय होतं, होणारे दूषित पाणी लक्षात ठेवा. त्यानंतर रासायनिक खते व कीटकनाशके यांच्या शेतीतील अतिरिक्त वापरामुळे हे काय होतं, मनुष्य प्राण्यास हानिकारक नसून ते कायसाठी आहे, ते शेतीसाठी किंवा जी जमीन आहे त्यासाठी हानिकारक ठरते. या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल इंडस्ट्री एरियाचे झोन. या ठिकाणी बघा कसं पाणी वेस्टेज होतं किंवा जे आपण म्हणतो ना केमिकल वेस्ट आहे ते समुद्रामध्ये किंवा पाण्यामध्ये सोडल्यानंतर ही स्थिती निर्माण होते. नेक्स्ट क्वेश्चन, परिसंस्थाबद्दल खाली विधाने बरोबर आहेत. क्वेश्चनची आहे राज्यसेवा मेस 2017मध्ये क्वेश्चन विचारला आहे. पर्यायामध्ये बघा, परिसंस्था ही जैविक व भौतिक पर्यावरणाची बेरीज असते. दुसरा, परिसंस्था एक निर्धारित क्षेत्र व्याप्त करते. चौथा आहे सौर ऊर्जा परिसंस्थेचा प्रमुख ऊर्जा स्रोत आहे. चौथ्या, परिसंस्थेची ऊर्जा जैविक भौतिक हे तिन्ही घटक आहेत. तर आपल्याला विचारले वरीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत. 4 विधान दिलेत. याचं जे ॲक्युरेट आन्सर आहे मित्रांनो ते आहे 4 नंबरचं, सर्वच बरोबर आहे. म्हणजे परिसंस्था ही जैविक व भौतिक पर्यावरणाची बेरीज असते. याच्यामध्ये ऊर्जेचं पण येतं. नंतर परिसंस्था एक निर्धारित क्षेत्र व्याप्त करते. नंतर सौर ऊर्जा परिसंस्थेचा प्रमुख ऊर्जा स्रोत आहे. चौथ्या, परिसंस्थेचे ऊर्जा जैविक भौतिक हे तिन्ही घटक आहेत. लक्षात ठेवा जे 3 नंबरचे सौर ऊर्जा परिसंस्थेचा प्रमुख ऊर्जा स्रोत आहे हे बरोबर आहे. या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल सूर्य पाहायला भेटेल, पक्षी, इकोसिस्टममध्ये पाणी आणि सर्व गोष्टी त्याच्यामध्ये येतात. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, हवेतील प्रदूषणामुळे तापमानामध्ये थोडीशी वाढ झाली आहे त्याच्यामुळं डॅश डॅश असं सांगितलं आहे. कृषी सेवा पूर्व 2017ला हा क्वेश्चन विचारला आहे. पर्यायामध्ये पर्जन्यमान वाढले आहे. नंतर नेक्स्ट, हंगामामध्ये म्हणजे सीझनमध्ये बदल झाला आहे. मध्ये कृषी उत्पादकतेमध्ये घट झालेली आहे. चौथा आहे, दूध उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे. पर्यायामध्ये आपल्याला फक्त नंतर फक्त आणि ब तिसरं दिले, ब आणि क, चौथा आहे ड. याचं जे आन्सर आहे ॲक्युरेट मित्रांनो ते आहे 3 नंबरचं ब आणि क. म्हणजे ब आणि क केले हंगामामध्ये बदल झाला आहे. क मध्ये काय कृषी उत्पादकतेमध्ये घट झालेली आहे. या ठिकाणी पाहिजे हे काय विचारले, हवेच्या प्रदूषणामुळे आपल्याला विचारले. पर्जन्यमान वाढले का नाही हे तर चुकीचं निघणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी त्या ठिकाणी हे कट होते. त्यानंतर फक्त ड आहे का, हे तर बरोबर आहे. मग क बरोबर असायला पाहिजे, मग क बरोबर आहे. नंतर ड तर दूध उत्पन्नामध्ये वाढ झाली हे चुकीचं आहे. दूध उत्पन्नामध्ये वाढ होती का, नाही आहे. मग हे पण चुकीचं निघतं. मग पर्याय कोणता निघतो, हे 3 नंबरचा निघतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल चित्र. हवेचे प्रदूषण हे वातावरणातील थेट अथवा प्रत्यक्ष डॅश बदलाचा विशिष्ट परिणाम आहे. कृषी सेवा पूर्व 2017ला हा क्वेश्चन विचारला आहे. त्याच्यामध्ये भौतिक दिले, रासायनिक दिले, जैविक दिले. याचं जे आन्सर मित्रांनो ते 4 नंबरचं आहे. तर 4 नंबरचा जो पर्याय आहे ते तिन्हीमुळे त्याच्यावर काय होतं, इफेक्ट पडतो. या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटेल इंडस्ट्रियलमुळे, नंतर भौतिकमुळे सुद्धा आणि रासायनिक, भौतिक आणि म्हणतो जैविक घटकामुळे सुद्धा काय होतं, प्रदूषण होतं किंवा परिणाम होतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, जोड्या लावायला विचारलं आहे. राज्यसेवा मेस 2016ला विचारला आहे. एका साईडला जीवावरण किंवा बायोस्फिअर म्हणलं तर दुसऱ्या साईडला राज्य दिलं आहे. म्हणजे कोणते बायोस्फिअर कोणत्या राज्यात ते आपल्याला विचारले, जोड्या लावायला विचारले. पर्यायामध्ये एक साईडला कच्छ, दुसरं शेषाचलम, तिसरं पन्ना, चौथं कांचनजोंगा. तर याचं जोड्या लावायचं जर ॲक्युरेट पाहिलं तुम्हाला याच्यात काही आन्सर जर माहीत असेल तुम्हाला लगेच जमन की कच्छ गुजरातमध्ये हे तर सर्वांना माहिती आहे. म्हणजे अचं 4 नंबरचं या ठिकाणी आणि हे ते आहे. पण दुसरं बघू शेषाचलम, हे तर तुम्हाला माहिती आंध्रमध्ये आहे. ओके, हे तर याच्या ठिकाणी नसणार आहे. 4 सिक्कीममध्ये नाही, शेषाचलम आंध्रमध्ये. त्याचं जे आन्सर निघतं ते 4 नंबरचं निघतं. म्हणजे कच्छ गुजरात, शेषाचलम आंध्र, नंतर पन्ना कुठे आहे हे तुम्हाला माहिती MP मध्ये आहे, कांचनजोंगा सिक्कीममध्ये आहे. ओके, बायोस्फिअर समजून घ्या. बायोस्फिअरमध्ये जसं की ॲटमॉस्फिअर, नंतर क्रिओस्फिअर, लिथोस्फिअर, हायड्रोस्फिअर हे त्याच्यामध्ये येतात. जिओस्फिअर याला म्हणलं जातं. आणि याच्यातलाच बायोस्फिअरमध्ये काय येतं, याच्यामध्ये इकोसिस्टीमसुद्धा येते. आणि जे डिझर्टची सिस्टीम आपण म्हणतो
त्याला टेरेस्ट्रियल किंवा आपण म्हणतो त्याला जमिनीवरची जी इकोसिस्टीम आहे ती धरून बायोस्फिअर निर्माण होतं. ओके. तर मित्रांनो, इकोसिस्टीमवर जेवढे क्वेश्चन घेतले आपण, जवळजवळ 10 क्वेश्चन घेतले, हे तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगा. जर काही त्रुटी आढळल्यास तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा.